चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यावरती बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे काय होईल की जेव्हा पण नवीन रेसिपी एखादी अपलोड होते तेव्हा तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळणार आहे. माझी तयारी झाली आहे. नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. गेल्या वेळेला तुम्हाला मी भाजणीची चकली दाखवली होती आणि ह्या वेळेला मी तुम्हाला झटपट होणारी चकली दाखवणार आहे. पण सगळ्यात आधी सगळ्यांना शुभ दीपावली. सगळ्यात प्रथम आपण 1 ते 1.5 टेबलस्पून तूप घ्यायचे आणि ते कडकडीत तापवायचं. त्यालाच आपण म्हणतो मोहन. आणि चकलीमध्ये कसं असं जरासं पण तुमचं जर मोहन जास्त पडलं तर ती चकली तुमची जास्त खुसखुशीत म्हणजे तुटायला लागते. मग तुम्ही 1.5 टेबलस्पूनचं माप इकडे घेऊ शकता. आता हे गॅस बारीक करायचे आणि हे उकळू द्यायचे. तूप उकळतंय तोपर्यंत आपण इथे घेऊया 2 कप तांदळाचं पीठ, 1 कप मैदा, 1 कप चण्याचं पीठ. आता ह्यात आपण घालणार आहोत अर्धा टीस्पून ओवा, तीळ 1 टीस्पून, सफेद तीळ घ्यायचे. त्यानंतर मिरची पावडर घ्यायची आपल्याला 1 टीस्पून. तुम्हाला तिखटीप्रमाणे जसं पाहिजे तसं घ्या, कमी घातलं तरी चालणार आहे. चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे आधी सगळं मिक्स करूया. छान असं मिक्स झालं पाहिजे. तिन्ही पीठं एकत्र करायचे आपल्याला. आणि एक तुमच्या लक्षात आलं असेल की एरवी आपण काय करतो, तेलाचं मोहन करतो, पण इथे आपण तुपाचं मोहन घातलेलं आहे. आधी बघूया आपण झालंय का. झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे तूप ह्याच्यात घालायचंय. पुन्हा मिक्स करायचंय, कारण आपण गरम गरम मळू शकत नाही, म्हणून जरा मिक्स करून घ्यायचं. आता आपण हा चमचा काढून टाकूया. आता आपण मिक्स करूया जेणेकरून त्याच्यात गुठळ्या होऊ नये. म्हणजे बघा साधारण कसं आता की अशी मुटकी वळते आपली, म्हणजे आपलं पीठ बरोबर झालेलं आहे. आता आपण यात थोडं थोडं पाणी घालायचंय आणि छान असा गोळा मळून घ्यायचे. अगदी कडक पण नाही आणि एकदम नरम पण नाही. अजून थोडं पाणी घालायचंय, कारण चकलीचं पीठ अगदी घट्ट नसतं, थोडंसं मऊ असतं. पुन्हा थोडं पाणी घालायचंय. पीठ मळतोय तोपर्यंत आपण काय करूया, तेल गरम करून घेऊया. गॅस सुरू करूया आणि गॅस मंद ठेवूया. आता अजून पाणी घालायचं नाहीये. आता हे थोडंसं मळून घ्यायचंय, कारण चकलीचं पीठ जर बरोबर नाही मळलं तर चकली बरोबर होत नाही. एक तर ती तुटते किंवा कडक होते. आता हे छानपैकी मळून घ्यायचंय आणि हे 5 मिनिटं जरा ठेवून द्यायचंय. तर आपण हे असंच ठेवून देऊया. आता आपण चकलीचा साचा घेऊया. ह्यात हे चकलीचं पीठ भरूया. थोडंसं हातावर मळून घ्यायचंय. आता हा लावून घेऊया. आणि आपल्याकडे टिश्यू पेपर असतात ना, थोडेसे जाड, ते घ्यायचे आणि त्याच्यावर आपण चकली पाडून घ्यायची. अशा प्रकारे आपण चकल्या सगळ्या आधी पाडून घ्यायच्यात आणि मग तळून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्या चकल्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण ते तळून घ्यायचे, पण त्याच्या अगोदर बघायचं की तेल तापलंय का. तेल थोडं तापून द्यायचंय. तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक करून यात घालायचे आहेत. आपल्याला काय एका वेळेला 6-7 नाही घालायचे, 4च करायचे आहेत, कारण तुमची जर छोटी कढई असेल तर एकच घालायची. या होऊन द्यायच्यात. या झाल्या की बरोबर वरती येणार आहेत आणि लालसर रंगावरती तळायच्यात. या चकलीचा रंग बदललेला आहे. आपण आता हे काढून घेऊया. प्लेट घ्यायची आणि चकली काढताना कधी पण त्याच्यातलं तेल सगळं निथळलं पाहिजे आणि या अशाच ठेवायच्या थोड्या वेळ. आता आपण ह्या बाकीच्या पण तळून घेऊया. आता आपण काढून घेऊया आणि सगळ्या चकलीचा रंग एकच यायला पाहिजे. अशा प्रकारे आपल्या सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत. बघितलं ना किती झटपट होतात. गॅस बंद करायचे आणि थंड झाल्यावर आपण ह्याला छानपैकी प्लेटिंग करायचं.
बघितलं ना किती सोपी आहे ही चकली. तर ह्या दिवाळीला नक्की करून बघायचं आहे आणि मला कळवायचं आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही काय करायचं, रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.